आहा मस्तच अफलातून। आता चिकन शिजले का चेक करूयात। अजूनही ते उकळतच आहे खरं। येस, परफेक्ट। चिकन मस्तपैकी असं मौसूत शिजलेलं आहे। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण हंडी चिकन कसं बनवायचं ते बघूया। मस्त खूप छान होते ही रेसिपी, चवदारही होते, चवीलाही खूप छान लागते। तर इथे मी चिकन घेतले, पाव किलो चिकन आहे, स्किनलेस चिकन घेतले। त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आहे, 3 कांदे बारीक चिरून घेतलेत, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, 2 हिरव्या मिरच्या स्लीट करून घेतल्यात, बारीक चिरलेली कोथिंबीर लागेल, थोडीशी पुदिन्याची पानं, पाव कप दही, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा गरम मसाला नसेल तर तुमच्याकडे जो कुठला चिकन मसाला किंवा ठेवणीतला मसाला असेल तो वापरला तरी चालेल। लाल तिखट, 1 चमचा धनेपूड आणि पाव चमचा हळद। याचबरोबर आपल्याला तेल आणि मीठही लागेल। सुरुवात आपण चिकन मॅरिनेट करण्यापासून करत आहोत। तर इथे मी चिकन व्यवस्थित स्वच्छ धुवून ड्राय करून घेतलंय। यामध्ये आपण दही घालूयात, आलं लसूण पेस्ट, हळद, पुदिन्याची पानं घालायची आहेत, हातानेच तुकडे करून घालायचं, कोथिंबीर घालूयात आणि हिरवी मिरचीचे तुकडे आणि त्याचबरोबर मीठ। आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं, मिसळून घ्यायचं। व्यवस्थित असं हे मॅरिनेट मिसळून झालं चिकन बरोबर की झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 1 तास तरी आपण हे व्यवस्थित मॅरिनेट करून घेणार आहोत। तर चिकन हंडी बनवण्यासाठी प्रॉपर अशी एक मातीची हंडी येते आणि त्यामध्ये ते चिकन शिजवलं जातं। माझ्याकडे हंडी नाही आहे, पण मातीचं भांडं आहे, त्यामुळे जे भांडं आहे त्यामध्येच मी हे चिकन बनवून दाखवणार आहे। मातीचं भांडं नसेल तर तुमची कुठलीही रेग्युलर कढई पॅनमध्ये तुम्ही हे चिकन करू शकता। चवीमध्ये थोडासा फरक पडतो, मातीच्या भांड्यांची चव वेगळी येते थोडीशी। तर बऱ्याच रिक्वेस्ट होत्या की ही मातीची भांडी वापरायची कशी। तर मातीची भांडी सिलेक्ट करताना शक्यतो अशी ही नॉन कोटिंगची किंवा विदाउट कोटिंगची घ्यायची, प्युअर मातीची भांडी घ्यायची। तर हे विदाउट कोटिंगचं मातीचं भांडं घ्यायचं। मातीचं भांडं तुम्ही बाजारातून आणलं की स्वच्छ पाण्यात ते बुडवून ठेवायचं, 2 दिवस तरी व्यवस्थित बुडवून ठेवायचं। 1 दिवस बुडवून ठेवलं की दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याचं पाणी टाकून देऊन पुन्हा ते 1 दिवस आणखी बुडवून ठेवायचं। तसं झालं की ते टेम्पर करावं लागतं, ते म्हणजे खाण्यासाठी योग्य करावं लागतं भांडं। मग काय करायचं, तुम्ही पाण्यामध्ये बुडवून ते ड्राय करून घ्यायचं आणि त्यामध्ये 1 चमचाभर भात फक्त शिजवून घ्यायचा, 1 चमचा तांदूळ टाकायचा आणि त्यात 2 कप तरी पाणी घालायचं, 2 ते 3 कप, आणि त्याला चांगली उकळी घेऊन यायची। एक 15 ते 20 मिनिट तो भात व्यवस्थित शिजला पाहिजे। तो भात शिजला की ते सगळं अन्न टाकून द्यायचं आणि मग ते भांडं स्वच्छ धुवायचं आणि मग तुमचं मातीचं भांडं वापरण्यासाठी योग्य होतं। तर घ्यायची काळजी काय, तर गार आणि गरम अजिबात चालत नाही। मातीचं भांडं गरम असताना त्यामध्ये गार पाणी अजिबात घालायचं नाही। इव्हन आपण जेव्हा फोडणी घालतो तेव्हा तेल त्यामध्ये घालून मगच ते गरम करण्यासाठी गॅसवर ठेवायचं। भांडं गरम झाल्यानंतर त्यावर जर तुम्ही थंड तेल घातलं तर ते तडकू शकतं। त्याचबरोबर गॅसवरून काढल्या गार ओटा आपला थोडासा थंड असतो किंवा त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी असतं आणि पातेलं गरम असतं। गार गरम असं कॉम्बिनेशन झालं की ती भांडी पटकन तडकतात। त्यामुळे हीटिंग पॅड असेल तर त्यावर ते भांडं ठेवायचं, डायरेक्ट ओट्यावर ठेवायचं नाही। तर आणि प्रत्येक कुकिंगच्या वेळेस शक्य असेल, जमत असेल तर एक 15 ते 20 मिनिट ते भांडं पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं। आता मी हे आज पातेलं वापरते आहे, तर मी सकाळी एक 20 मिनिट स्वच्छ पाण्यामध्ये हे भांडं बुडवून ठेवलं होतं। त्यानंतर ते व्यवस्थित ड्राय करून घेतलं। आता यामध्ये आपण तेल घालतोय, तर साधारण एक 3 ते 4 चमचे तेल आपल्याला हवं आहे। आता हे तेल घातलेलं भांडं इथे मी मध्यम हीटवर हे तेल आधी गरम करून घेऊयात आपण।
तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता फोडणीमध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात आणि कांदा एक 5 ते 6 मिनिट मीडियम हीटवर परतून घेऊयात. जवळजवळ 7 ते 8 मिनिट मीडियम हीटवर हा कांदा मी व्यवस्थित परतून घेतलाय आणि छानपैकी असा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. कांदा व्यवस्थित मऊ झाला. यामध्ये आपण टोमॅटो घालूया आणि टोमॅटो पण 1-2 मिनिट आपण परतून घेऊया. इथे टोमॅटो पण व्यवस्थित असं मस्तपैकी शिजून निघालाय कांद्याबरोबर. आता मसाले घालूयात. लाल तिखट, गरम मसाला आणि धने. हे मिसळ 1 मिनिट आपण परतून घेऊया. मस्त 1-2 मिनिट झाल्यानंतर हे जे चिकन आहे ते आपण 1 तासभर मॅरिनेट करून घेतलेलं आहे. हे मॅरिनेट केलेलं चिकन या मसाल्यामध्ये आपण घालूया. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. चिकनला मसाल्याचं व्यवस्थित असं कोटिंग आलेलं आहे. आता आपण यामध्ये मीठ घालूया. चिकन मॅरिनेट करताना पण आपण मीठ घातलंय, तर साधारण त्या अंदाजाने मिठाचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि हे मिसळून घेऊया. मीठ व्यवस्थित मिसळून झालं. आता आपल्याला हे चिकन दमवर शिजवायचं आहे, म्हणजे अगदी लो हीटवर शिजवायचं. तर यामध्ये आपण गरम पाणी घालतो. गरम चिकनमध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता असं होतं की जेव्हा आपण मातीची भांडी वापरत असतो तेव्हा ते पाणी किंवा मॉइश्चर खूप ॲब्झॉर्ब करतं. त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्त ठेवायचं हे चिकन करताना. परफेक्ट. आता अर्थातच आपल्याला दमवर शिजवायचं आहे, म्हणून मी काय करते, हे भांडं आपण बाजूला काढून घेऊयात. तर गॅस एकदम लो हीटवर ठेवायचा. इथे अगदी लोएस्ट हीटवर मी गॅस ठेवला आहे माझा. आता हे भांडं, एक जाळी ठेवायची. जाळी नसेल तर एक तवा पण तुम्ही ठेवू शकता आणि त्यावर हे चिकनचं भांडं ठेवायचं. एक टाईट झाकण याला लावायचं, फिट होईल असं, किंवा एखादा स्वच्छ रुमाल किंवा नॅपकिन या भांड्यावर ठेवून त्यावर झाकण ठेवलं तरी चालेल, किंवा मग ॲल्युमिनियम फॉईल वगैरे ठेवली तरी चालेल. बऱ्याचदा ट्रॅडिशनली ते गव्हाच्या पिठाचं सिलिंग करतात, पण त्याने अन्न वाया जातं, म्हणून मी ती स्टेप अवॉइड करते. बऱ्यापैकी हे घट्ट झाकण आहे. मला वाटलं तर मी यामध्ये या खाली नॅपकिन ठेवू शकते. पण आता अगदी लो हीटवर दमवर आपण एक जवळजवळ अर्धा ते पाऊण तास हे चिकन शिजवून घेणार आहोत. जवळजवळ पाऊण तास लो हीटवर दमवर हे हंडी चिकन मी शिजवून घेतलंय. आता आपण चेक करूयात. आहा, मस्तच अफलातून. आता चिकन शिजले का चेक करूयात. अजूनही ते उकळतच आहे खरं. येस, परफेक्ट. चिकन मस्तपैकी असं मौसूत शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकाल, छान असं गळलंय चिकन, व्यवस्थित छानपैकी शिजलंय. थोडंसं ओव्हरकुक झालेलं चिकन आमच्या घरी आवडतं, म्हणून मग मी ते थोडंसं जास्त शिजवते. पण ओव्हरऑल रंग खूप छान आलाय, टेक्स्चरही खूप मस्त आलंय. चिकन जबरदस्त दिसतंय. तर आपण काढून बघूयात. आहा, मातीच्या भांड्यातल्या वस्तूंची चव अप्रतिम लागते. म्हणजे हंडी चिकन इथे बनवून तयार आहे. जबरदस्त दिसतंय. रंग, टेक्स्चर, ग्रेव्ही खूप छान आली आहे.
हे कशाबरोबर छान लागेल, नान, रोटी किंवा आपली मस्त गरमागरम चुलीवरची भाकरी, त्याबरोबर पण छान लागतं हे चिकन. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चमचमीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.